त्याच्यासाठी आलेली आर्त हाक ऐकताच भक्ताचा करुण स्वर कानी पडताच तो भक्तांसाठी धावून येतो. त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो. त्यांची संकट दूर पळून जातात आणि तो भक्तांसाठी प्रेमळ छत्रछाया उभी करतो. मग काय बिशाद आहे संकटांची. आणि म्हणूनच प्रत्येक गोमंतकीय ज्याचं स्मरण करतो आणि आदरानं ज्याच्या चरणाशी नतमस्तक होतो, त्या देवा बोडगेश्वराचा गजर करूया कोकणीतून. देवा बोडगेश्वरा राखणदारा. गोमंतकाचा करुणा करा. देवा बोडगेश्वरा राखणदारा.